हांवें म्हटलें नमस्कार, नमो नमा. संस्कृत भारती गोवा आणि गोंयचे राज्य भाषा संचालनालय हांच्या वतीन गीता अमृत सामुहीक भगवद्गीता पठण हो कार्यक्रम हांगासर आयोजित केला. ह्या कार्यक्रमाक आमच्या मदीं खास अतिथी म्हणून उपस्थित आसात केंद्रीय मंत्री श्रीपाद भाऊ नाईक, तशेंच मुख्य वक्ता म्हणून उपस्थित आसात डॉक्टर अपर्णा देवदत्त पाटील मॅडम, त्यो हांगासर हजर आसात. त्याच बरोबर व्यासपीठाचेर आशिल्ले बाकीचे सगळे मानेस्त, म्हज्या समोर दुसरी वटेन आसलेले मानेस्त आनी म्हज्या मोगाळ भुरग्यांनो, सगळ्यात पयली तुमचे सगळ्यांचे खूब खूब अभिनंदन. नेटान ताळयो मारून आपलेच अभिनंदन करात. अभिनंदन दोन गोष्टी खातीर. एक, तुम्ही सगळीं जाणां गीता अमृत पठण करपा खातीर हांगासर आयल्या म्हणून अभिनंदन. आणि दुसरें अभिनंदन, खूब वत लागता तरी सुद्दां तुम्ही सगळीं जाणां बसून गीता अमृत पठण करतली म्हणून तुमचे अभिनंदन. नेटान परत एकदा आपल्याक ताळयो मारात. संस्कृत भारती गोवा हांचे हांव खूब खूब अभिनंदन करता. तेंच्यांनी अशा पद्दतीचे सामुहीक गीता पठण कार्यक्रम हांगासर आयोजीत केला आणि ह्या सामुहीक गीता पठणाच्या निमित्तात एक उर्जा जी क्रिएट जातली, त्या उर्जेच्या निमित्तात आमी म्हणटा की एक पॉझिटिव्ह एनर्जी हांगासर तुमच्या सगळ्यांच्या मदीं, ज्याची सातत्यात आमकां सगळ्यांक गरज आसा, ती हांगासर क्रिएट जातली. राज्य भाषा संचालनालय संस्कृत भाषा ही सगळ्यांच्या पर्यंत पावची म्हणून सातत्यात गेली कितलीशीच वर्सां कंटिन्युअसली प्रयत्न करता. ज्या हायस्कुलात आमी म्हणटा की 10 भुरग्याच्या वयर जी भुरगीं संस्कृत शिकपाक सोदता, त्या सगळ्या त्या भुरग्यां खातीर आमी स्कुलात कॉन्ट्रॅक्ट बेसीस टिचर हो त्या स्कुलात दिता, जेणे करून जी भुरगीं शिकोंक सोदता ती संस्कृत भाशे पासून वंचीत उरची न्ही. हिंदी, मराठी, कोंकणी, इंग्लीश ह्या भाशे बरोबर संस्कृत भाशाय शिकप ही गरजेची आसा. आतापर्यंत जवळपास 20 ते 22 स्कुलांनी आमी संस्कृत टीचर हो कॉन्ट्रॅक्ट बेसिसचेर संस्कृत टीचर दिला. आणि इन फ्युचर सुद्दां जी हायस्कुलां की आमच्या कडेन डायरेक्टर ऑफ एड्युकेशन हांच्या कडेन संस्कृत टिचरा खातीर मागणी करतले, त्या सगळ्या हायस्कुलांक संस्कृत टीचर दिवपा खातीर आमचे डायरेक्टर ऑफ एड्युकेशन आणि राज्य भाषा संचालनालय सातत्यात तयार आसता. आमी राज्य भाषा संचालनालयाच्या वतीन आमची मराठी, कोंकणी, संस्कृत ह्या वेगवेगळ्या भाशांक परत एकदा आमी वेगवेगळे कार्यक्रम करपा खातीर सातत्यात सदोदीत सहकार्य करीत आयिल्ले आसा. आणि आज म्हाका खूब खोस भोगता आमच्या राज्य भाषा संचालनालयाच्या वतीन ह्याय कार्यक्रमांक आमी मदत केल्या. आणि इन फ्युचर सुद्दां संस्कृत भारती आसत किंवा वेगवेगळ्यो संस्था ज्यो संस्कृताच्यो वेगवेगळे कार्यक्रम गोंयांत घेवपाक सोदता, कोंकणी मराठीचे वेगवेगळे कार्यक्रम म्हणजे एड्युकेशनच्या कार्यक्रम व्यतिरिक्त जे कार्यक्रम घेवपाक सोदता, तांचेय हांव स्वागत करता. तांच्यांनी अशा पद्दतीचे कार्यक्रम घेवचे. आणि निश्चित रित्या जो तुमी सामुहीक गीता पठण कार्यक्रम हांगा जो करपाचे आसा, त्या गीता पठण कार्यक्रमाचो अर्थ समजून घेवचो. आणि अर्थ समजून घेतल्या उपरांत आमी जे म्हणटा की इम्प्लिमेंटेशन इज मोर इम्पॉर्टंट. आमी फक्त आयकलें म्हटलें इतक्याचेर जावचें ना, आमी त्याच पद्दतीत वागचेंय पडटलें. आमच्या कृतींतल्यान त्यो गोश्टी सगळ्यो दिसपाची गरज आसा आणि आमी कृतींतल्यान त्यो सगळ्यो गोश्टी तशाच्यो तश्यो म्हणजे जाका आमी म्हणटा इम्प्लिमेंट करतले हाजी हांव अपेक्षा करता. आणि परत एकदा तुमचे सगळ्यांचे खूब खूब अभिनंदन करता. अव्यक्ता
मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वन्न संशयः अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनञ्जय अभ्यासेऽप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यथात्मवान् श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानात् ध्यानं विशिष्यते ध्यानात् कर्मफलत्यागात् शान्तिरनन्तरम् अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च निर्ममो निरहङ्कारः समदुःखसुखः क्षमी सन्तुष्टः सततं योगी यदात्मा दृढनिश्चयः मय्यर्पितमनो बुद्धिः यो मद्भक्तः स मे प्रियः यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च यः हर्षामर्षभयोद्वेगैर्मुक्तो यः स च मे प्रियः अनपेक्षः शुचिर्दक्षः उदासीनो गतव्रतः सर्वारम्भपरित्यागी यो मद्भक्तः स मे प्रियः यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न काङ्क्षति शुभाशुभपरित्यागी भक्तिमान्यः स मे प्रियः समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्णसुखदुःखेषु समसङ्गविवर्जितः तुल्यनिन्दास्तुतिर्मौनी सन्तुष्टो येन केनचित् अनिकेतः स्थिरमतिर् भक्तिमान् मे प्रियो नरः ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्धाना मत्परमा भक्तास्तेतीव मे प्रियाः ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे भक्तियोगो नाम द्वादशोऽध्यायः। हरये नमः हरये नमः हरये नमः। श्रीकृष्णार्पणमस्तु। ॐ श्री परमात्मने नमः। अथ पञ्चदशोऽध्यायः। श्रीभगवानुवाच ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित् अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः अधश्च
कूटस्थोऽक्षर उच्यते उत्तमः पुरुषस्त्वन्यः परमात्मेत्युदाहृतः यो लोकत्रयमाविश्य बिभर्तव्यय ईश्वरः यस्माक्षरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः यो मामेवमसम्मूढो जानाति पुरुषोत्तमम् स सर्वविद् भजति माम् सर्वभावेन भारत इति गुह्यतमं शास्त्रम् इदमुक्तं मया नघ एतद्बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृत्यश्च भारत ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे पुरुषोत्तमयोगो नाम पञ्चदशोऽध्यायः। हरये नमः हरये नमः हरये नमः। ॐ श्रीकृष्णार्पणमस्तु। या समस्त व्यासपीठावरील समस्तास माझा आदरणीय प्रणाम। आजचा हा आपला कार्यक्रम यशस्वी होण्यामागे सहभागी विद्यार्थ्यांचा मोलाचा वाटा आहे। या सामूहिक भगवद्गीता पठणामुळे निर्माण झालेली जी काही आता होणारी जी काही ऊर्जा समस्त उपस्थित जनसमुदायास विद्यार्थी वर्गास नवचैतन्य निर्मितीच्या अनुभवाची अनुभूती प्राप्त होईल आणि श्री भगवंत प्रेरणेने हे उपक्रम राबवण्याची बुद्धी चालना निर्माण व्हावी। विद्यार्थ्यांना श्रीमद भगवद्गीतेतील 12वा व 15वा अध्याय मुखोद्गत झाला, त्याची पारायणे झाली, प्रेरणा प्राप्त झाली। तर पुढील कालखंडामध्ये हीच भगवद्गीता बाल्यावस्थेतूनच संस्कारातून शालेय जीवनात त्याचप्रमाणे आपल्या समस्त मानवतेमध्ये साधना म्हणून उदयास यावी, हीच भगवंताचरणी या निमित्त या क्षणी मी प्रार्थना करतो। मातृदेवो भव, पितृदेवो भव, गुरुदेवो भव, आचार्य देवो भव। जय गोरमंतक, वंदे मातरम। ओम नमो भगवते वासुदेवाय। मी श्री गणेश जोशी, राहणार साखळी, निवृत्त शिक्षक आणि संस्कृत भारतीचा एक कार्यकर्ता। संस्कृत भारती नावाच्या संस्था गेली 4 दशके संस्कृत भाषेच्या प्रचाराचं काम करते आणि प्रचार सुरू होत असतानाच गीता पठणाने गीतेसारखा एक आपला महान ग्रंथ ज्याच्यातून संपूर्ण जीवनाचं आपल्याला शिकवण मिळते, अशा गीताचं शिकवण पण मुलांना देण्याचं काम करते। एकूण डिचोली आणि सत्तरी या 2 तालुक्यातील मिळून 26 विद्यालये सहभागी आहेत आणि गीतेचा 12वा आणि 15वा हे 2 अध्याय या सर्व जे इथे जमलेले विद्यार्थी आहेत त्यांनी मुखोद्गत केलेले आहेत। या कार्यक्रमाद्वारे आम्ही मुलांना आणि समाजाला आपल्या संस्कृतीत असलेला एक महान ग्रंथ जो गीता ग्रंथ आहे, श्रीमद भगवद्गीता ग्रंथ आहे, त्याची ओळख व्हावी आणि त्याच्यातून मिळणारा आपल्याला जीवनातील जे काही तत्त्वज्ञान आहे आणि त्याच्यातून मिळणारी शिकवण आहे ती प्रत्येकानं गीता पाठ करावी आणि त्याचबरोबर आपल्या आचरणात आचरणात आणावी असा उद्देश समोर ठेवून आम्ही आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे। आता या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे की आपल्या जी प्राचीन संस्कृत भाषा आहे या भाषेचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि प्रत्येक ठिकाणी सुरू असलेले संस्कृत भाषा ही शाळातून शिकवली जावी, मुलांना संस्कृत भाषेत शिकता यावी, याचबरोबर त्यानं आपल्या संस्कृतीचाही ओळख व्हावी।
गीता श्रीमद भगवद्गीता हा जो आपला प्राचीन ग्रंथ आहे, जो भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला जेव्हा अर्जुन रणांगणावर हताश झाला आणि आपलं शस्त्र खाली ठेवलं, तेव्हा त्या अर्जुनाला पुन्हा त्याच्या कर्माची, त्याच्या कर्तव्याची जाण करून देण्यासाठी भगवंतांनी अर्जुनाला गीता सांगितली आणि त्यांनी केलेला उपदेश हा उपदेश आपल्या प्रत्येक नागरिकाला देखील अत्यावश्यक आहे, ज्याच्यामुळे ते आपल्या जीवनात गीता उतरवून त्याच्या तत्त्वज्ञानाचं आचरण करून आपल्या गीतेची शिकवण पुढच्या पिढ्यांना देऊ शकतात. आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नमस्कार, हांव प्रसाद उमरये. माझ्याकडे संस्कृत भारतीची गोवा मंत्री म्हणून जबाबदारी आसा. आमी हो गीतामृत जो कार्यक्रम आसा हो आयोजन करण्या फाटले एक उद्देश म्हणजे संपूर्ण गोंयभर आमकां संस्कृत विशयी भुरग्यांक जे प्रेम तयार जावपाक जाय त्याच्या साठी हो कार्यक्रमाचें आयोजन केल्लें आसा. भगवद्गीता पठण करून भुरग्यांच्या जिवनान एक वेगळो जिवनान परिवर्तन जावचें आणि उत्तम फुडचे नागरीक बनचे हो एकमात्र उद्देश ठेवून आमी भगवद्गीता हो विशय घेतलो आणि जून म्हयन्यान आमी शिक्षकांक प्रशिक्षण दिलें. शिक्षकांक प्रशिक्षण दितकूच त्या शिक्षकांनी त्या शाळेन वचून भुरग्यांक संस्कृत त्या भगवद्गीतेचें पठण शिकयलें. त्यांनी भगवद्गीता शिकयली आणि त्या भुरग्यांनी जुनांतल्यान आतां डिसेंबर मेरेन एकूण 29 शाळांनी 27 शाळांनी हेतून भाग घेतलो. सगळ्या शिक्षकांनी जे घेतलेले परिश्रम आसा त्या परिश्रमाचे फलद्रूप म्हणून आयचो कार्यक्रम जाता. ह्या कार्यक्रमाचो एक मोठो इम्पॅक्ट म्हणजे असो की संपूर्ण गोंयभर आमी हो कार्यक्रम आयोजीत करता. एकूण 60 ठिकाणी हो कार्यक्रम आमी आयोजन केल्लो आसा. फक्त सांखळे पुरतोच किंवा डिचोली सत्तरी तालुक्या पुरतोच न्ही तर पूर्ण गोंयभर सगळ्या तालुक्यांतली भुरगीं वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारच्या ह्या कार्यक्रमान सहभागी जातली. ह्या कार्यक्रमान जवळ जवळ 525 भुरग्यांनी सहभाग दिल्लो आसा आणि जवळ जवळ ह्या 25 शिक्षकांनी शाळांनी वचून भगवद्गीता शिकयल्ली आसा. सगळ्यांचे हांव परत एकदां ह्या कार्यक्रमान सहभागी जाल्ल्या शिक्षकांचे, शाळांचे आणि मुख्याध्यापकांचे हांव अभिनंदन करतां. आणि ही जे आमी दिल्लें गीतामृत जें आसा हें फुडें परंपरा जावची प्रत्येक शाळेची आणि शाळेन भगवद्गीता ही सदांच शिकोवची अशें हांव तांकां सगळ्यांक आव्हान करतां. आणि संपूर्ण गोंयभर आसलेल्या सगळ्या शाळांनी संस्कृत परत एकदां सुरू जावचें, कारण जुन्या काळान आमचें संस्कृत जें आसलें हें आमच्या जुन्या लोकांनी राखून दवरलेलें तें आतां खंय तरी पोर्तुगीजाच्या आक्रमणा नंतर तें खंय तरी ना जाल्लें आसा. तें परत एकदां तें पुनस्थापना तेची करपा खातीर आमी हो कार्यक्रम केल्लो आसा. आणि परत एकदां सगळ्या शाळांनी संस्कृत जावचें, भगवद्गीतेचें पठण जावचें हो एकमात्र उद्देश ठेवून आमी हो कार्यक्रम आयोजीत केल्लो आसा. नमस्कार, मी प्रथमेश वेणुगोलम, डॉक्टर के.बी. हेडगेवार हायस्कूल, असनोडा बारदेस, गोवा या शाळेतून आलो आहे. मला इथे येऊन खूप छान वाटले, कारण गीतामृतम या कार्यक्रमातर्फे 12वा अध्याय आणि 15वा अध्याय याचं पठण पण केलं जाणार आहे. मला श्रीकृष्णाचा रोल मिळाल्यामुळे मला पण छान वाटत आहे. नमस्कार, माझे नाव श्रिया विशाल नाईक देसाई. मी डॉक्टर के.बी. हेडगेवार विद्यामंदिर कारापूर तिसरीत शिकते. आम्ही इथे 12वा आणि 15वा यांचं भगवद्गीता आहे त्याचं पठण करायला आलो आहोत. मला खूप छान वाटलं. नमो नमः, सर्वेभ्यो नमो नमः. अहम दयानंदा साखळी संपर्क प्रमुख इति दायित्वं स्वीकृत्य कार्यं करोमि. संस्कृत भारत्या कार्यं करोमि. आमची एक इच्छा असली की आम्ही संस्कृत ह्या देवभाणी भाषा आसा ती सर्वांची भाषा जावची, समाजाची भाषा जावपाची म्हणून संस्कृत भारती अविरत 1981 पासून प्रयत्न करीत आसा. माझ्यासारखे एकट्याक दिसले की ही संस्कृत देववाणी भाषा जी आसा ती सर्वसामान्य मनशापर्यंत पावपाची म्हणून आम्ही अनेक वर्ग घेता, संभाषण शिबीर घेता, भाषा बोधन वर्ग घेता
आनी तितूरसून रुची समाजाक निर्माण जावची म्हणून प्रयत्न करता. अशाच प्रकारचो भगवद्गीता हो आपलो जन्माक येयल्या उपरांत आनी ते मृत्यू पर्यंत जन्माचें मॅन्युअल म्हणटा ताका. जन्माचें माझें जिवन कशें आसचें, म्हाजो आचार कसो अशा प्रकारचो आसचो, अशा प्रकारचो ज्ञानग्रंथ जो आसा भगवद्गीता तो सर्वा पर्यंत पावपाक जाय. आमी अनेक प्रकारची मॅन्युअलां वाचता, मोबायल घेतलेलो मॅन्युअल वाचता, पण म्हाज्या जिवनाचें मॅन्युअल वाचपाक जाय जाल्यार म्हाका कितें सोर्स आसा तर भगवद्गीता सारको अशा प्रकारचो एक ग्रंथ आमचे कडेन आमकां दिलो भगवान श्री कृष्णान. आनी अर्जून आनी श्री कृष्ण हांचो जो संवाद आसा की म्हाजें जिवन कशें आसचें, हांव जन्माक येयल्या उपरांत म्हाजें येवपाचें हांगासर कारण कितें, म्हाजो आचार विचार आनी समाजा प्रती आसणारी माया प्रेम म्हाका करपाक येवपाक जाय. आनी म्हाका मॅन्युअल जर वाचपाक म्हाज्या जिवनाचें सार्थक जर करून घेवपाक जर जाय जाल्यार भगवद्गीता म्हणून गेल्या जून पासून आमी आमचे सातत्यान गृहनिर्माण वसाहत हावजींग बोर्डान आमी रावता. थंय गेली जवळ जवळ 2-3 वर्सां जाली प्रयत्न करता की दर बुधवारा येवन एक 15-20 जाणांचो ग्रूप जो आसा तो भगवद्गीता वाचता. तितूरसूनच गोवा प्रदेशान आमकां एक कार्यक्रम दिलो की गोंयान भगवद्गीतेचो प्रचार प्रसार सर्वसामान्य मनशा पर्यंत वचपाक जाय म्हणून शाळा हो माध्यम धरून भुरग्यांक जर अशा प्रकारचे उच्चारण जेंकां संस्कृत म्हटल्या उपरांत भंय दिसता तो तेंकां सुद्दां तेंच्या भितर अशा प्रकारची संस्कृताची वाणी हाडपाची म्हणून आमी एक उपक्रम जुना पासून घेतलो. सगळ्या शाळांनी जवळ जवळ 60 ते 70 शाळांनी आमी प्रकारचो संपर्क केलो आनी आज तुमी विराट रूप पळयता की जवळ जवळ 30 शाळांतलीं भुरगीं हांगासर येवन भगवद्गीतेचें अध्ययन करता. खूब अडचणी येयल्यो ह्या विशयाक लागून, कारण प्रवास करपाक जाय, शाळेंत शिकोवंक जाय. आमकां शिक्षकान म्हणटाले की आमकां वाचपाकच येयना, ती भगवद्गीता वाचपाचे श्लोक पाठांतर करपाचो असोच एक संकल्प आसलो. पण तितूर सुद्दां तो मार्ग जेन्ना तो कार्यक्रम जालो हो तुमचो मंच तुमी पळयता जाल्यार तेतूर खरें अडचणी हांगासर भरपूर करड आसले ते सगळे काडटा म्हणून अनेक प्रकारची विघ्नां येवन सुद्दां भगवंताचें काम आसा. तितूरसून मार्गक्रमण करपाक जाय जाल्यार भगवंत तुमच्या फाटल्यान रावता, उबो रावता अशा प्रकारचो एक साक्षात्कार. आणि भगवंतान 11व्या अध्यायान आपले विश्वरूप दर्शन दाखयले. माझं नाव स्वाती विशाल नाईक देसाई, मी साखळी संयोजिका आहे आणि संस्कृत भारतीत गेल्या आता 3-4 वर्ष मी याच्यात आहे. आणि इकडे आता साखळी गीतामृत संस्कृत भारतीतर्फे 12वा आणि 15वा अध्याय गीता पठण झालेला आहे आणि त्यामध्ये 3200 मुलांनी सहभाग केलेला आहे. म्हणजे एकूण 27 शाळा सहभागी झालेल्या होत्या. सगळे पालक शिक्षक सगळा कार्यक्रम सगळे इकडे आलेले आहेत, उपस्थित आहेत. त्यांना मी सगळ्यांना बघून आणि सगळ्यांचं पठण वगैरे ऐकून खूप छान वाटलं. आज गोंयांत डिझेलाच्या धुंवराक लागून कितलेशेच प्रदूषण वाडलां. हवेन वाडलेल्या कार्बनाक लागून लोकांक श्वास घेवपाक त्रास जाता. अरे डिस्टर्ब करू नाका रे राम असो. जशे व्हडल्या व्हडल्या शहरांनी प्रदूषणाचो लेवल वाडला तशी दुयेंसां वाडल्या. अशीच परिस्थिती आमच्या गोंयानूय येतली काय असो सगळ्यांक भंय पडला. अरे बस येता. अरे बस येतली जाल्यार गोंग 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 करून आवाज करतली, पेरे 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 करून हॉर्न मारतली. कळ्ळें मरे? हे कितें रे? आवाज जातो ना, हुंवरय ना. कसलो चमत्कार. चमत्कार न्ही, गोंय सरकार पोल्युशन फ्री इको फ्रेंडली इलेक्ट्रिक बसेस धांवतात गोंयच्या रस्त्यार. कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनाच्यो ई बसीस विथ फुल्ली एअर कंडिशन, 40 सिटिंग कॅपॅसिटी, USB सॉकेट्स, रिजनरेटिव्ह ब्रेकिंग सिस्टम आणि प्रवाशांच्या सुरक्षे खातीर एमर्जन्सी बटन. कदंबा बसी आमकां जितल्यो फॅसिलिटीज दितात तितल्योच फॅसिलिटीज माझी बस ह्या स्किमी अंतर्गत जवळ जवळ 25 प्रायव्हेट बसी आमकां दितात. म्हणजे स्टुडंट्सांक कन्सेशन, सिनियर सिटीजन्सांक कन्सेशन आणि कॅन्सर पेशंट्सांक फ्री ट्रॅव्हल. इतलेच न्ही, प्रायव्हेट बस ओनराक सुद्धा ह्या स्किमींतल्यान खूप आदार मेळटा. करून कितें पळयता, आतां उलय. आता किती उलो भिवपाची सोड, आता उलोवपाची गरज ना. शुद्ध श्वास, आरोग्यदायी प्रवास, आरोग्याची हमी गोंय सरकार पडचो ना खंयच कमी.